नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एडिटिंग लवर एवन. तर मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे एडिटिंगशी रिलेटेड आहे, म्हणजे फोटो एडिटिंग, स्टेटस एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग, बॅनर एडिटिंग असेच आणि काही नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आपण. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिलेच जर करून ठेवलं असेल तर धन्यवाद. आणि जे बाजूचं बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. चला तर मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, आज आपण ह्या फोटोला अशा प्रकारे एडिट करणार आहोत, ते पण लाईटरूम आणि पिक्सार्ट या 2 ॲप्सच्या मदतीने. तर मित्रांनो, मी फोटोला लाईटरूम ॲप्समध्ये इम्पोर्ट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी लाईटरूम ॲप्स ओपन करेल. लाईटरूम ॲप्स ओपन झालेला आहे. त्याच्यानंतर फोटो सिलेक्ट करून घेणार. त्याच्यानंतर जे फोटोची लाईट्स जे आहे त्याला पहिले आपण ॲडजस्ट करू. हायलाईट्स कमी करून घेऊ. जे एक्सपोजर आहे त्यालासुद्धा थोडंसं कमी. त्याच्यानंतर जे फोटोची शॅडो आहे त्याला आपण कमी करू. त्याच्यानंतर व्हाईट्स जे आहे त्याला थोडंसं वाढवून घेऊ आणि ब्लॅक्स कमी करून घेऊ. तर हे झाली फोटोची लाईट्स ॲडजस्ट. त्याच्यानंतर टेम्परेचरमध्ये जाऊन थोडंसं टेम्परेचर कमी आणि विब्रन्स जे आहे ते वाढवून घेऊ. त्याच्यानंतर जे सॅच्युरेशन आहे ते थोडंसं कमी. त्याच्यानंतर मिक्स टूलमध्ये जाऊन जो ऑरेंज कलर आहे त्याला सिलेक्ट करून घेऊन अशा प्रकारे सॅच्युरेशन कमी आणि थोडीशी लुमिनन्स वाढवायची. त्याच्यानंतर जो शर्टचा कलर आहे त्याला आपण ॲडजस्ट करू. तर ब्लू कलर सिलेक्ट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर दिसतच आहे तुम्हाला, अशा प्रकारे मी ॲडजस्ट करीत आहे. जो ऑरेंज कलर आहे ना, तो चेहऱ्याचा कलर आहे. त्याची सॅच्युरेशन कमी केला आणि लुमिनन्स थोडीशी वाढवली तर चेहरा जो आहे तो गोरा होतो. त्याच्यानंतर आपल्याला चेंज करायचा आहे बॅकग्राऊंड. तर त्याचा हिरवा कलर सिलेक्ट करून सॅच्युरेशन जास्त आणि ह्यू कमी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पिवळ्या कलरला सिलेक्ट करून सॅच्युरेशन आणि ह्यू पूर्ण वाढवून घ्यायची आहे. बघू शकता एकदम कडक असा फोटो आपला बॅकग्राऊंड पिवळ्या कलरमध्ये तयार झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम बढिया असा फोटो तयार झालेला आहे. तर थोडंसं मी शर्टचा कलर पुन्हा थोडंसं चेंज करून घेतो. चेंज झाल्याच्या नंतर आपण जे फोटोला इफेक्ट द्यायचा आहे ते इफेक्ट देणार. त्याच्या पहिले जो ग्रेडियंट्सचा ऑप्शन आहे मिक्सच्या साईडला त्याला सिलेक्ट करून घेऊन त्याची जे हायलाईट शॅडो वगैरे आहे त्याला आपण एका टोनमध्ये आणू. बघू शकता मी अशा प्रकारे आणलेला आहे फोटोला एकदम बढिया. तर बघू शकता बढिया झाला फोटो तयार. बघू शकता बिफोर आफ्टर. त्याच्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन विग्नेटचा जो ऑप्शन आहे त्याला कमी करून घेऊ. त्याच्यानंतर जी फोटोची मिड पॉईंट आहे त्याला वाढवून घेऊ. त्याच्यानंतर क्लिअरिटी थोडीशी वाढवायची. जास्त वाढवल्यानंतर फोटो बेकार दिसतो. तर अशा प्रकारे आपण शार्पनेस वाढवून घेऊ. शार्पनिंग, मास्किंग वाढवून घेऊ. फोटो जर शार्पनिंग वाढवल्याने इंस्टाग्राम वगैरे टाकला तर फोटो एकदम HD क्वालिटीमध्ये दिसतो. म्हणून शार्पनेस फोटोची थोडीशी तरी वाढवायची. तर बघू शकता तुम्ही फोटो कसा होता पहिले आणि आत्ता कसा झालेला आहे. बघू शकता चेहरा, शर्ट आणि मागचं जे बॅकग्राऊंड आहे हिरवं होतं पिवळं झालं. तर एकदम भारी वाटतं पिक. तर बिफोर आफ्टर बघू शकता. मित्रांनो, याला मी सेव्ह करून घेतो. सेव्ह केलं तर व्हिडिओ पूर्ण झाला नाही. पुन्हा फोटोमध्ये थोडंसं काम राहिलेलं आहे. ते पिक्सार्ट ॲपमध्ये जाऊन आपल्याला जी लाईट PNG आहे ती लावायची आहे. तर त्या PNGची जी लिंक आहे ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही ही PNG डाउनलोड करून आपल्या फोटोमध्ये वापरू शकता.
तर मी आता ती PNG लावणार आहे. तर ॲड फोटोमध्ये जाऊन ती PNG ॲड करून घेणार. फोटोजमध्ये आहे ती PNG, फोटोजमध्ये जाऊन PNG सिलेक्ट करून घेतलेला आहे. तर त्याच्या खालचा जो व्हाईट पार्ट आहे त्याला मी क्रॉप करून घेणार. त्याच्यानंतर अशा प्रकारे ॲडजस्ट करून ब्लेंडच्या ऑप्शनवर जाऊन स्क्रीन करून घेणार. तर बघू शकता एकदम बढिया असा लाईट मागून आपल्या दिसत आहे. तर ह्याला लावल्यामुळे आपला फोटोचा लुक थोडासा चेंज झालेला आहे. तुम्हाला दाखवून देणार मी PNG वापरायच्या पहिले कसा होता फोटो आणि आता कसा आहे. अशा प्रकारे ॲडजस्ट करून राईट करून घेऊ. बघू शकता आधी नंतर. तर फोटोला आपण ड्रॉमध्ये जाऊन सेव्ह करून घेऊ. धन्यवाद.